नमस्कार, मी नयन राठोड, गॅलेक्सी आयसमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मागील लेक्चरमध्ये आपण या ब्रह्मांडाची उत्पत्ती कशी झाली, ताऱ्यांची उत्पत्ती कशी झाली, आकाशगंगेची उत्पत्ती कशी झाली इथपर्यंत आपण काल बघितलेलं आहे. या लेक्चरमध्ये आपण पृथ्वी किंवा ग्रहाची निर्मिती नेमकी कशी झालेली आहे त्याच्या संदर्भात ज्या काही संकल्पना असतील, ज्या काही विचारधारा असतील त्याच्याबद्दल आपण आज बघणार आहे. या व्हिडिओमध्ये यूट्यूबला, याच्या आधी यूट्यूबला आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला चांगले व्हिडिओज पुन्हा त्याच्यावर अपलोड करता येईल आणि तुमच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण सुरू करूया ग्रहाच्या निर्मितीच्या ज्या संकल्पना आहेत आणि विचारधारा आहेत. खऱ्या अर्थाने ज्याला आपण ग्रह म्हणतो, म्हणजे पृथ्वी जसा एक ग्रह आहे, या ग्रहाची जी निर्मिती आहे या निर्मितीच्या संदर्भात प्रामुख्याने दोन विचारधारा आहेत. ग्रहाची जी निर्मिती आहे या ग्रहाच्या निर्मितीच्या संदर्भात प्रामुख्याने दोन विचारधारा आहेत. याच्यामध्ये पहिली जी विचारधारा आहे त्याचं नाव आहे अद्वैतवादी संकल्पना किंवा अद्वैतवादी विचारधारा. अद्वैतवादी विचारधारा आणि दुसरी विचारधारा आहे द्वैतवादी विचारधारा. द्वैतवादी विचारधारा, अद्वैतचा अर्थ होतो दोन नसून एक, आणि द्वैतचा अर्थ होतो दोन किंवा त्यापेक्षाही जास्त होऊ शकतात, पण द्वैतचा अर्थ होतो दोन. तर याच्यामध्ये ग्रहाची निर्मिती कशी झाली, तर अद्वैतवादी संकल्पनेनुसार ग्रहाची निर्मिती एकाच पदार्थापासून झालेली आहे. पदार्थापासून झालेली आहे. तर द्वैतवादी म्हणणं आहे की एका पदार्थापासून, एकापेक्षा जास्त पदार्थापासून झालेली आहे. तर एकापेक्षा जास्त पदार्थापासून, एकापेक्षा जास्त पदार्थापासून. आता द्वैतवाद म्हणजे काय आणि अद्वैतवाद म्हणजे काय, विशेषतः भारतीय तत्वज्ञानाचा हा भाग आहे. द्वैतवाद म्हणजे काय, तर आत्मा आणि परमात्मा, विशेषतः आत्मा आणि परमात्मा हे एक नसून दोन आहेत असं म्हणणारी जी आपल्याकडे तत्वज्ञानाची संकल्पना आहे त्याचं नाव आहे द्वैतवाद. आणि अद्वैतवाद म्हणजे काय, तर अद्वैत म्हणजे आत्मा आणि परमात्मा हे वेगवेगळे दोन घटक नसून दोन्ही काय आहेत, एकच आहेत असं म्हणणाऱ्या संकल्पनेला आपण काय म्हणतो, अद्वैतवादी संकल्पना. मात्र ग्रहाच्या निर्मितीच्या वेळेस याला इथं असं कशा प्रकारे घेतलेलं आहे, तर अद्वैतवादी जे विचारवंत आहेत त्यांचं म्हणणं आहे की ग्रहाच्या निर्मितीला एकमेव जबाबदार कारक कोण आहे, सूर्य आहे. त्याच्यामुळे सूर्य हा वर्तमान ग्रहाच्या निर्मितीचा एकमेव जन्मदाता आहे असं म्हणणाऱ्या लोकांना आपण काय म्हणतोय, अद्वैतवादी. आणि जे लोक सूर्य हा एकमेव जन्मदाता नसून हा आपला सूर्य आणि त्याच्या सोबतीचा दुसरा एक सूर्य जो मॅसिव्ह स्टार आहे तो सुद्धा या ग्रहाच्या निर्मितीला जबाबदार आहे असं म्हणणाऱ्या लोकांना आपण काय म्हणतो, द्वैतवादी संकल्पना. मग यांचं म्हणणं आहे की सूर्य हा एकमेव जबाबदार नसून सूर्य व साथी तारा, त्याला नाव देतोय आपण साथी तारा, सूर्य व साथी तारा या दोन्हीच्या दोन्हीच्या एकत्रीकरणापासून वर्तमान ग्रहाची निर्मिती झालेली आहे असं म्हणणाऱ्या लोकांना आपण काय म्हणतोय, द्वैतवादी संकल्पना. आता या संकल्पनेमध्ये पहिली जी संकल्पना आहे आपली, याच्यामध्ये प्रामुख्याने दोन संकल्पना आहे, त्याच्यामध्ये पहिली जी संकल्पना आहे ती आहे वायव्य राशी संकल्पना. वायव्य राशी संकल्पना, आणि दुसरी जी संकल्पना आहे ती संकल्पना आहे तेजोनिधी संकल्पना. तेजोनिधी संकल्पना, या दोन्ही ज्या संकल्पना आहेत या कोणत्या संकल्पना आहेत, अद्वैतवादी संकल्पना आहेत. वायव्य राशी संकल्पना कुणी मांडली, तर ही मांडलेली आहे कांट या व्यक्तीने, अगस्त कांट त्याला आपण म्हणतो. आणि तेजोनिधी संकल्पना कुणी मांडलेली आहे, तर ही मांडलेली आहे लापलासा या व्यक्तीने, लापलासा.
वायव्याची संकल्पना कांटने मांडलेली आहे आणि तेजोनिधी संकल्पना लाप्लासा यांनी मांडलेली आहे. आता ही जी संकल्पना आहे ही कधी मांडली, तर ही मांडलेली आहे 1755 या वर्षी, आणि ही संकल्पना कधी मांडलेली आहे तर ही मांडलेली आहे 1796 या वर्षी. आता याच्यामध्ये या लोकांचं म्हणणं काय आहे आपण नेमकं समजून घेऊया. बघा लक्षात घ्या, आपण जी म्हणतोय ती अद्वैतवादी संकल्पना बघतोय किंवा अद्वैतवादी विचारधारा. या विचारधारामध्ये दोन लोक आहेत, एक वायव्य राशीवाला, वायव्य राशी, आणि दुसरा आहे तेजोनिधी संकल्पना. वायव्य राशी संकल्पना कांटची आहे तर तेजोनिधी संकल्पना लाप्लासाची आहे. आता पहिली संकल्पना बघूया, वायव्य राशी संकल्पना. या वायव्य राशी संकल्पनेनुसार काय म्हणणं आहे यांचं, हा जो इमॅन्युअल कांट आहे किंवा त्यालाच अगस्त कांट म्हणतो, सुरुवातीला हा नेबुला आहे, हा मोठा नेबुला आहे. आणि नेबुला म्हणजे काय तर हायड्रोजन वायूचा गोळा. नेबुला किंवा हा हायड्रोजन वायूचा गोळा आहे. नेबुला किंवा हायड्रोजन वायूचा गोळा आहे आणि कसा आहे तर अत्यंत तप्त आहे. तप्त आहे आणि कशा अवस्थेत आहे तर वायू अवस्थेत आहे. तर सुरुवातीला हा जो काही नेबुला असेल किंवा तेजोनिधी, नेबुलालाच आपण तेजोनिधी असं म्हणतो, सुरुवातीला या नेबुला जो आहे या नेबुल्यामध्येच हा फिरत असताना, नेबुला स्वतःभोवती फिरत असताना किंवा नेबुला मसले असेल जे वायू आहे, हायड्रोजन वायू आहे, हे हायड्रोजन वायू स्वतःभोवती फिरत असताना काय झालेलं आहे, या नेबुल्याचा एक भाग, दोन भाग, तीन भाग असे छोटे छोटे भाग बाहेर पडले. म्हणजे याचा एक भाग बाहेर पडला असा नेबुलाचा, दुसरा हा भाग बाहेर पडतोय वायू आहे, तिसरा सुद्धा छोटासा भाग बाहेर पडतोय, चौथा सुद्धा छोटासा भाग बाहेर पडतोय, पाचवा सुद्धा असा भाग बाहेर पडतोय. म्हणजे या वायूपासून याचे छोटे छोटे किती भाग पडले, 8 ते 9 भाग बाहेर पडलेले आहेत. आणि हे भाग बाहेर पडल्यामुळे हा जो नेबुला होता याचा आकारमान कमी होईल का वाढेल, निश्चितपणे याचा आकारमान कमी होईल. हे आकारमान कमी झालं असं समजूया आपण. अशा प्रकारे आकारमान कमी झालेलं आहे. या वायूपासून बाहेर पडलेले जे पदार्थ आहेत, या पदार्थ बाहेर पडलेल्या पदार्थामुळे काय झालेलं आहे, याचं आकारमान कमी झालेलं. नंतर हे जे काही वायू आहे, या वायूपासून बाहेर पडलेले जे काही पदार्थ असतील, या वर्तमान या पदार्थापासूनच वर्तमान ग्रहाची काय झालेली आहे, निर्मिती झालेली आहे. वर्तमान ग्रहांची निर्मिती झालेली आहे असं कोणाचं म्हणणं आहे, इमॅन्युअल कांट. आणि उरलेला जो भाग आहे, या उरलेल्या भागाने स्वतःला संरचित करून, संरचना बदलून हा कशामध्ये परिवर्तित झाला, वर्तमान सूर्यामध्ये. म्हणजे जे काही वायू आहे, हायड्रोजन वायू आहे, या हायड्रोजन वायूचाच काही भाग बाहेर पडून, 7-8 भाग बाहेर पडून वर्तमान ग्रहाची निर्मिती झाली आणि उर्वरित भाग कशामध्ये परिवर्तित झालेला आहे, सूर्यामध्ये परिवर्तित झालेला आहे. अशा म्हणणाऱ्या संकल्पनेला काय नाव आहे, वायव्य राशी किंवा गॅसियस हायपोथेसिस. काय नाव आहे, गॅसियस हायपोथेसिस. त्यानंतर दुसरी जी संकल्पना आहे ती दुसरी संकल्पना जी आहे ही तेजोनिधी संकल्पना आहे. तेजोनिधी संकल्पना कशी आहे बघूया आपण. तेजोनिधी संकल्पना, तेजोनिधी संकल्पना कुणी मांडलेली आहे, कांट या व्यक्तीने मांडलेली आहे. कधी मांडली, 1796 मध्ये. आता या व्यक्तीचं म्हणणं काय आहे की सुरुवातीला तेजोनिधी म्हणजेच काय, नेबुला. नेबुला म्हणजेच काय, हायड्रोजन वायूचा गोळा. तर हायड्रोजन वायूचा गोळा म्हणजेच नेबुला किंवा तेजोनिधी, तर समजून घेऊया हा हा सुरुवातीला पूर्ण नेबुला आहे असा. आणि अशाच वायूच्या गोळ्यापासून
नऊ गोळे बाहेर पडून वर्तमान ग्रहाची निर्मिती झाले असं म्हटलं होतं इमॅन्युअल कांटनी. मात्र हा काय म्हणतो की सुरुवातीला नऊ गोळे बाहेर पडले नाही छोटे छोटे एक एक होऊन, तर हा काय म्हणतोय हे फिरत असताना स्वतःभोवती फिरत असताना हा जो काही नेबुला आहे या नेबुलामध्ये या नेबुलाचा एक मोठा भाग बाहेर पडला तर मोठा भाग बाहेर पडला असा याचाच एक इथं भाग हा बाहेर पडला असं समजूया आपण. छोटा हा भाग बाहेर पडला आणि हा बाहेर पडल्यामुळे निश्चितपणे काय होईल याचा भाग कमी होईल. कमी करून टाकला आपण हा भाग, हा भाग बाहेर झाला. आता हा काय तर हा सुद्धा तप्त असा नेबुला आहे आणि नेबुला म्हणजे कशाचा वायू आहे, हायड्रोजन वायूचा काय गोळा आहे, हायड्रोजन वायूचा गोळा आहे. आता हायड्रोजन वायूचा जर गोळा असेल आणि या हायड्रोजन वायूचा एक गोळा मोठा बाहेर पडला असेल, नंतरच्या काळामध्ये असे दोन भाग झाल्यानंतर नंतर याच्यामध्ये काय झालेला एक मोठा स्फोट झाला, मोठा स्फोट झाला आणि मोठा स्फोट झाल्यामुळे याचे काय झाले आठ ते नऊ भाग झाले आणि आठ ते नऊ भाग झाल्यामुळे याचे काय झाले नऊ भाग होऊन वर्तमान नऊ ग्रहाची किंवा जे आठ ग्रह आहेत सध्या त्याची काय झाली निर्मिती झाली असं म्हणतोय कोण, तर लाप्लासा. या भागामध्ये मोठा स्फोट झाला आणि त्यानंतर वर्तमान ग्रहाची म्हणजे अशा प्रकारे वर्तमान ग्रहाची काय झालेली आहे निर्मिती झालेली आहे. आणि उरले उर्वरित जो भाग होता हा नेबुलाचा हा स्वतः कशामध्ये परिवर्तित होतोय सूर्यामध्ये. म्हणजे अशा प्रकारे अद्वैतवादी संकल्पनेमध्ये दोन विचारधारा आहेत, एक तेजोनिधी संकल्पना जी कोणी मांडलेली आहे लाप्लासाने मांडलेली आहे आणि याच्यानुसार म्हणण्याचा अर्थ काय की एक मोठा जो नेबुला आहे या नेबुल्यामध्ये सुरुवातीला एक मोठा भाग बाहेर पडलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये स्फोट होऊन नऊ ग्रहाची निर्मिती झाली असं म्हणणं कोणाचं आहे लाप्लासाचं. म्हणजे अशा प्रकारे अद्वैतवादी संकल्पनेमध्ये दोन संकल्पना महत्वाच्या आहेत, एक वायव्य राशी किंवा गॅसियस हायपोथेसिस आणि दुसरी कोणती आहे नेबुला हायपोथेसिस किंवा तेजोनिधी संकल्पना. त्यानंतर जी आपली दुसरी विचारधारा होती त्याच्यामध्ये काय आहे द्वैतवादी संकल्पना, द्वैतवादी संकल्पना किंवा द्वैतवादी विचारधारा असं म्हणूया त्याला आपण. या द्वैतवादी विचारधारेमध्ये प्रामुख्याने चार ज्या विचारधारा आहेत त्या बघणं आपल्याला महत्वाचं आहे राज्यसेवा पूर्वीच्या संदर्भाने. त्याच्यामध्ये पहिली जी विचारसरणी आहे विचारधारा आहे त्याचं नाव आहे ग्रहकण संकल्पना. ग्रहकण संकल्पना ही ग्रहकण संकल्पना कुणी मांडली तर ही मांडलेली आहे मोल्टेन आणि चेंबरलिन, मोल्टेन व चेंबरलिन, मोल्टेन व चेंबरलिननी कधी मांडलेली ही संकल्पना 1905 मध्ये मांडलेली आहे, कधी मांडलेली आहे 1905 मध्ये. दुसरी जी संकल्पना आहे द्वैतवादी संकल्पनेमध्ये ती प्रामुख्याने संकल्पना आहे भरती ओहोटी संकल्पना, भरती ओहोटी संकल्पना. ही भरती ओहोटी संकल्पना कधी मांडलेली आहे 1921 मध्ये, कुणी मांडलेली आहे तर जेम्स जीन, जेम्स जीन व जेफ्रीन. वा कोणत्या दोन व्यक्तीने मांडलेली आहे भरतीओटी संकल्पना जेम्स जीन आणि जेफ्रीन कधी 1921 मध्ये. तिसरी जी संकल्पना याच्यामध्ये त्या तिसऱ्या संकल्पनेचं नाव आहे द्वैतारक संकल्पना, द्वैतारक संकल्पना. द्वैतारक संकल्पना कधी मांडलेली आहे तर ही मांडलेली 1939 मध्ये, तर कुणी मांडली रसेल या व्यक्तीने, कुणी मांडलेली रसेल या व्यक्तीने. आणि चौथी जी संकल्पना आहे ती चौथी संकल्पना महत्वाची जी आपली चौथी संकल्पना आहे ती आहे आंतरतारक धूळ संकल्पना, आंतरतारक धूळ संकल्पना.
ही मानलेली आहे ऑटो स्मिड या व्यक्तीने. ऑटो स्मिड या व्यक्तीने कधी मांडली, तर ही मांडलेली आहे 1943 मध्ये. अशा प्रकारे द्वैतारक संकल्पनेमध्ये प्रामुख्याने चार संकल्पना आहेत. पहिली आहे ग्रहकण संकल्पना, मोल्डेन आणि चेंबरली मांडलेली आहे 1905. त्यानंतर दुसरी आहे भरती ओटी संकल्पना, त्यालाच आपण ज्वारीय संकल्पना म्हणतो, ती मांडलेली आहे 1921 मध्ये चेंबरलिन, जेम्स जीन आणि जेफरिन या व्यक्तीने. त्यानंतर तिसरी संकल्पना आहे आपली द्वैतारक संकल्पना, बायनरी हायपोथेसिस आहे, 1939 मांडलेली आहे आणि 1939 मध्ये कुणी मांडलेली आहे, रसेल या व्यक्तीने. त्यानंतर चौथी जी आहे ती आंतरतारक धूळ संकल्पना आहे, ती 1943 मध्ये कुणी मांडलेली आहे, ॲटो स्मिडने. म्हणजे अशा प्रकारे ॲटो स्मिड, त्यानंतर रसेल, जेम्स जीन आणि जेफरिन, मोल्टेन आणि चेंबरलिन, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या संकल्पना आहेत. तर कशा संकल्पना आहेत बघा, लक्षात घ्या. इकडे जे आहे अद्वैतवादी, अद्वैतवादी आणि दुसरी द्वैतवादी, या लोकांचं म्हणणं काय आहे की अत्यंत तप्त व वायू रूपात असलेल्या, अत्यंत तप्त व वायू रूपात असलेल्या गोळ्यापासून वर्तमान ग्रहाची निर्मिती झालेली आहे. तर द्वैतवादी लोकांचं म्हणणं काय, तप्त आणि वायू रूपामध्ये नसून स्थायू रूपात असलेल्या ताऱ्यांपासून, कशांपासून, ताऱ्यापासून वर्तमान ग्रहाची काय झालेली आहे, निर्मिती. म्हणजे हे वायू रूपात असलेल्या नेबुलापासून यांची निर्मिती झालेली आहे असं द्वैतवादी लोक म्हणतात. तर अद्वैतवादी लोक म्हणतात, तर द्वैतवादी लोक स्थायू ताऱ्यापासून किंवा स्थायू पदार्थापासून म्हणजेच वर्तमान ताऱ्यापासून वर्तमान ग्रहाची निर्मिती झालेली आहे असं हे लोक म्हणतात. आता याच्यामध्ये पहिली जी संकल्पना आहे, तर पहिली जी संकल्पना आहे ज्याचं नाव आहे ग्रहकण संकल्पना, ग्रहकण संकल्पना. आता ग्रहकण संकल्पनेनुसार नेमकं काय आहे बघा, लक्षात घ्या. सुरुवातीला हा एक तारा आहे, आपला तारा आहे, याचं नाव आहे सूर्य, आणि याचाच दुसरा सोबती तारा आहे, त्याला मॅसिव्ह स्टार म्हणतो आपण, हा आहे साथी तारा, साथी तारा. दोन तारे आहेत, एक सूर्य आहे आणि दुसरा आहे साथी तारा. हे दोन्ही जे एकमेकाकडे येत होते असं कोणाचं म्हणणं आहे, ग्रहकण संकल्पना मांडणाऱ्या लोकांचं, म्हणजे मोल्टेन आणि चेंबरलिनचं. जेव्हा हा याच्या जवळ जात होता, हा याच्या जवळ जात होता, त्याच्यामुळे याचं गुरुत्वाकर्षण, या मोठ्या ताऱ्याचं गुरुत्वाकर्षण याच्यावर प्रयुक्त झालेलं आहे. आणि या आपल्या सूर्यावर गुरुत्वाकर्षण प्रयुक्त झाल्यामुळे नेमकं काय झालं की हा जो सूर्य आहे तप्त जर असेल, तर सुरुवातीला याच्यावर जे काही वायू असेल ते वायू कुठं खेचले गेले असतील, या ताऱ्याकडे खेचले गेले असतील. कारण आधी वायू खेचलं जाईल आणि त्यानंतर द्रव्य आणि त्यानंतर स्थायू खेचलं जाईल. त्या या लोकांचं म्हणणं काय की आधी या मोठ्या ताऱ्यामुळे छोट्या ताऱ्यावर वायू बाहेर पडला, आणि वायू बाहेर पडल्यामुळे नेमकं काय झालं, हा वायू इथपर्यंत आला असा ओढला गेला, आणि त्यानंतर काय बाहेर पडलेलं आहे, द्रव्य किंवा स्थायू बाहेर पडलेलं आहे. म्हणजे मोठ्या ताऱ्याचं गुरुत्वाकर्षण छोट्या ताऱ्यावर प्रयुक्त झाल्यामुळे छोट्या ताऱ्याचा काही भाग बाहेर पडला, आणि बाहेर पडल्यामुळे त्यानंतर साथी तारा, हा जो साथी तारा आहे इथून काय झाला, दुसरीकडे निघून गेला, दुसरीकडे निघून गेला म्हणजे याला आपण इथून काय करून टाकूया, इरेज करून टाकूया. हा साथी तारा नंतर काय गेला, इथून दुसरीकडे निघून गेला. आता दुसरीकडे निघून गेल्यामुळे काय राहिलं, तर फक्त कोण राहिला, बाहेर पडलेला पदार्थ. बाहेर पडलेला पदार्थ, आणि हे जे काही बाहेर पडले पडलेला पदार्थ आहे, हा कशा अवस्थेतील असेल, हा वायू रूपातील असेल, आणि हा कशा रूपातील असेल, स्थायू रूपातील असेल. का, तर मोठ्या ताऱ्याने आधी काय खेचलेलं आहे, वायू बाहेर खेचलेलं आहे, आणि त्यानंतर स्थायू बाहेर खेचलेलं आहे. म्हणून वर्तमान जे ग्रह आहेत याचं प्रामुख्याने दोन भाग केले जातात, हे आंतरिक ग्रह आहेत, हे आंतरिक ग्रह आहेत, तर हे बाह्य ग्रह आहेत, हे बाह्य ग्रह आहेत.
आणि वास्तविकतेमध्ये सुद्धा बाह्य ग्रह हे कशापासून बनलेले आहेत, वायूपासून बनलेले आहेत, आणि आंतरिक ग्रह कशापासून बनलेले आहेत, स्थायूपासून बनलेले आहेत. आंतरिक ग्रहामध्ये प्रामुख्याने कोण कोण येतं, तर याच्यामध्ये बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ या ग्रहांचा समावेश होतो. तर बाह्य ग्रहामध्ये कोण येतं, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. आणि हे जे चारही ग्रह आहेत, गुरु, शुक्र, युरेनस, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून, हे चारही ग्रह बाह्य ग्रह आहेत आणि कशापासून बनलेले आहेत, वायूपासून बनलेले आहेत. त्याच्यामुळे ग्रहकण संकल्पनेला सुद्धा काय आज मान्यता आहे. त्यानंतर दुसरी जी आपली संकल्पना आहे, त्या संकल्पनेचं नाव आहे भरती ओटी संकल्पना. भरती ओटी संकल्पना, भरती ओटी संकल्पना कधी मांडलेली आहे, ही 1921 मध्ये कुणी मांडली, जेम्स जीन आणि जेफ्री यांनी. या संकल्पनेनुसार लक्षात घ्या काय म्हणतात हे लोक, की सुरुवातीला असाच हा आपला तारा आहे आणि याचा सोबती जर असा मोठा मॅसिव स्टार असेल, साथीतारा असेल, हा साथीतारा असेल, तर जर हा तारा असेल आणि याचं गुरुत्वाकर्षण जर याच्यावर प्रयुक्त झालेलं असेल मोठ्या ताऱ्यावर, तर निश्चितपणे याचं सुद्धा काय, याच्यावर गुरुत्वाकर्षण प्रयुक्त होईल. म्हणजे मोठ्या ताऱ्याचं गुरुत्वाकर्षण जास्त, तर याच्यावर गुरुत्वाकर्षण जास्त प्रयुक्त होईल. तर छोटा तारा सुद्धा, याचं सुद्धा गुरुत्वाकर्षण असेल, त्यामुळे याचं सुद्धा गुरुत्वाकर्षण याच्यावर प्रयुक्त होईल. त्यामुळे नेमकं होईल काय, तर मोठ्या ताऱ्याचा वायूचा पदार्थ बाहेर पडेल, मोठ्या ताऱ्याचा जो मोठा तारा आहे त्याचा वायू बाहेर फेकला जाईल, असा वायू इथून बाहेर पडेल आणि हा सगळा वायू असेल आणि याचं याच्यावर प्रयुक्त झाल्यामुळे वायू तर बाहेर पडेलच, म्हणजे याचा सुद्धा काही भाग बाहेर पडेल, याचा सुद्धा हा भाग बाहेर आला, इथं वायूच्या रूपामधलाच हा भाग बाहेर आला, मात्र स्थायू सुद्धा काय आला, बाहेर आला. म्हणजे स्थायू सुद्धा खेचला गेला आणि वायू सुद्धा खेचला गेला या ग्रह या ताऱ्याचा, आणि या ताऱ्याचा फक्त वायूचा भाग, आणि त्याच्यामुळे या ग्रहाच्या या ताऱ्याच्या वायूमुळे आणि या ताऱ्याच्या वायूमुळे हे जे वायू आहेत हे बाह्य ग्रह म्हणून ओळखले जातात, तर हे स्थायू रूपात असल्यामुळे हे आंतरिक ग्रह म्हणून ओळखले जातात. म्हणजे अशा प्रकारे मोठ्या ग्रहाचं सुद्धा गुरुत्वाकर्षण छोट्या ग्रहावर आणि छोट्या ग्रहाचं गुरुत्वाकर्षण सुद्धा मोठ्या ग्रहावर प्रयुक्त झाल्यामुळे वर्तमान ग्रहांची निर्मिती झालेली आहे आणि आंतरिक ग्रह हे स्थायूपासून बनलेले आहेत, तर बाह्य ग्रह हे वायूपासून बनलेले आहे, असं म्हणणं कोणाचं आहे, या भरती ओटी संकल्पनेचं आहे. म्हणजे अशा प्रकारे भरती ओटी संकल्पना 1921 मध्ये जेम्स जीन आणि जेफ्रीन या लोकांनी मांडलेली आहे. त्यानंतर तिसरी जी संकल्पना आहे, त्या तिसऱ्या संकल्पनेचं नाव आहे द्वैतारक संकल्पना. द्वैतारक संकल्पना, द्वैतारक संकल्पना कधी मांडलेली आहे, ही 1939 कुणी मांडली, रसेल. आता या व्यक्तीचं काय म्हणणं आहे, की सेम दोन ताऱ्याच्या संयोगापासूनच कोणाची निर्मिती झाली आहे, वर्तमान ग्रहांची निर्मिती झालेली आहे. हा एक तारा आहे आणि याचा मोठा, हा एक साथी तारा आहे, हा साथी तारा आहे आणि हा आपला तारा आहे, म्हणजे आपला सूर्य आहे, आणि सूर्याचं गुरुत्वाकर्षण मोठ्या ताऱ्यावर आणि मोठ्याचं गुरुत्वाकर्षण छोट्या ताऱ्यावर झाल्यामुळे याचाही काही भाग बाहेर पडला आणि याचाही काही भाग बाहेर पडला. यामध्ये जो काही भाग आहे, इकडे जो भाग आला तो वायूचा भाग आहे आणि इकडे आलेला स्थायूचा भाग आहे, याच्यामध्ये दोन्ही आहे, याचाही भाग आहे आणि याचाही भाग आहे, आणि त्यामुळे हे वायू अवस्थेत आहेत, तर हे कशा अवस्थेत आहेत, स्थायू रूपात आहे. मात्र खऱ्या अर्थाने रसेलचा जो सिद्धांत आहे तो कशासाठी प्रसिद्ध आहे, तर रसेलनी सर्वप्रथम अँग्युलर मुवमेंटच्या माध्यमातून, म्हणजेच कोणीय संवेगाच्या माध्यमातून, कशाच्या माध्यमातून, कोणीय संवेग, कोणीय संवेगाच्या माध्यमातून ग्रह हे जे काही ग्रह निर्माण झाले ते ताऱ्याच्या म्हणजे सूर्याच्या निश्चित कक्षेतच का फिरतात,
म्हणजे सूर्याभोवती गुरु शुक्र युरेनस नेपच्यून हे जे काही ग्रह असतील ते निश्चित कक्षेतच का फिरतात याची व्याख्या देण्याचं काम कोणी केलेलं आहे? रसेलने. आणि ते कशाच्या माध्यमातून? कोणीय समय किंवा अँग्युलर मुवमेंटच्या माध्यमातून हे काम कोणी केलेलं आहे? रसेल या व्यक्तीने. म्हणजे रसेलचं सुद्धा म्हणणं आहे की दोन ताऱ्याच्या संयोगामुळे कशाची निर्मिती झालेली आहे? वर्तमान ग्रहाची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर शेवटचा जो आपला सिद्धांत आहे त्याचं नाव आहे आंतरतारक धूळ संकल्पना. अंतरतारक धूळ संकल्पना. अंतरतारक धूळ संकल्पना कधी मांडलेले? 1943 मध्ये. आणि कुणी मांडली? तर ॲटोस्मिडने. कुणी मांडली? ॲटोस्मिड या व्यक्तीने 1943 मध्ये अंतरतारक धूळ संकल्पना म्हणजे इंटरस्टेलर डस्ट हायपोथेसिस मांडलेली आहे. याच्या म्हणण्यानुसार काय आहे बघा, लक्षात घ्या. सुरुवातीला हे जे काही नेबुला आहे किंवा आकाशगंगा आहे या आकाशगंगेला जे केंद्र आहे या केंद्राचं नाव काय आहे? बल्ज. आकाशगंगेचं केंद्र जे आहे या केंद्राचं नाव आहे बल्ज. आणि बल्ज बल्जच्या भोवती इतर सगळे तारे फिरत असतील. जर हे सगळे तारे असतील तर हे सगळे तारे फिरत असतील याच्या भोवती. हे सगळे तारे आहेत आकाशगंगेमध्ये. आणि ही जी आकाशगंगा आहे अशाच आकाशगंगेमध्ये आपला सुद्धा एक स्टार आहे. त्या स्टारचं नाव काय? सूर्य आहे. आपला सूर्य आहे समजूया इथं. हा आपला सूर्य आहे दिसण्यासाठी सूर्य आहे. आणि हा सूर्य कोणाच्या भोवती फिरत होता? बल्जच्या भोवती. आणि इथं फिरत असताना काय झालेले याची जी दिशा आहे हळूहळू इथून या इथून जायच्या ऐवजी म्हणजे ही त्याची ऑर्बिट जर असेल तर ऑर्बिटला सोडून हा सूर्य कुठं गेलेला आहे? थोडासा या बल्जच्या जवळ. आणि या बल्जच्या जवळ इथं गेल्यामुळे काय झालेलं आहे? या बल्जमध्ये जे काही धूळ असेल इतर काही कण असतील किंवा हायड्रोजन वायूचे इतर काही जे काही पदार्थ असतील हे सगळे कोणाकडे आकर्षित झाले? सूर्याकडे. आणि सूर्याकडे आकर्षित झाल्यामुळे हे काय झालेले हळूहळू याच्या भोवती फिरायला सुरुवात झाली. नंतर सूर्य आपल्या ऑर्बिटमध्ये आल्यानंतर म्हणजे सूर्य आपल्या स्वतःच्या ऑर्बिटमध्ये आला समजून घ्या. सूर्याची ऑर्बिट इथं होती. ही सूर्याची ऑर्बिट होती अशी म्हणजे इथं त्यांनी स्वतःची ऑर्बिट सोडली होती. इथं आल्यानंतर याच्यासोबत आलेली जी काही धूळ होती ही याच्यासोबतची धूळ कुठे आली? याच्यासोबतच आली अशी ही धूळ. आणि ही धूळ जी आहे आज ही धूळच नंतर वर्तमान ग्रहामध्ये काय झाली? रूपांतरित झाली असं कोणाचं म्हणणं आहे? आंतरतारक धूळ संकल्पनेचं. म्हणजेच कोणाचं म्हणणं आहे? ॲटोस्मिड या व्यक्तीचं म्हणणं आहे. म्हणजे अशा प्रकारे द्वैतारक संकल्पना किंवा द्वैतारक विचारधारा आणि अद्वैतवादी म्हणजे द्वैतवादी विचारधारा आणि अद्वैतवादी अशा दोन आपल्याकडे काय आहेत? विचारधारा आहेत. आणि या विचारधारेमध्ये इकडच्या दोन संकल्पना आहेत आणि इकडच्या विचारधारेमध्ये एकूण चार संकल्पना आहेत. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला दोन आणि चार हे दोन्ही काय सहा संकल्पना लक्षात ठेवाव्या लागणार आहेत. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे आंतरतारक धूळ संकल्पना किंवा इतर ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पनेचं आपण काय केलेलं आहे? इथं विश्लेषण केलेलं आहे. म्हणजे वर्तमान ग्रहाची किंवा पृथ्वीच्या निर्मितीच्या ज्या संकल्पना आहेत या संकल्पनेवर प्रामुख्याने चार संकल्पना आणि त्या दोन सहा संकल्पना आपल्याला लक्षात ठेवायच्या. म्हणजे या सहा संकल्पनेपैकीच राज्यसेवा पूर्व किंवा राज्यसेवा मुख्यला काय विचारला जाऊ शकतो? प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांचं नाव आणि त्याची जी काही जोड्या लावायला सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात ते लक्षात असणं गरजेचं आहे. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण पृथ्वीपासून सुरुवात करणार आहोत. पृथ्वीची निर्मिती कशी झाली हे आपण याच्यामध्ये बघितलेलं आहे. पृथ्वी म्हणजेच ग्रह आहे. आता पृथ्वीवर महासागराची निर्मिती कशी झाली, त्यानंतर महासागरीय तळाची निर्मिती कशी झाली, वर्तमान वातावरणाची निर्मिती कशी झाली हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. त्यासाठी पुढचं लेक्चरसुद्धा बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.